सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। त्यासाठी हा शासन स्तरावरती निर्णय झाला पाहिजे की एकत्रित आपल्याला तो ह्यांना ह्या बाबतीमुळे आपल्याला तो एक स्पेशल केस कन्सिडर करून त्यांना तो लाभ देण्यात यावा। अशा पद्धतीने इन्स्ट्रक्शन त्या विमा कंपनीना देऊ शकतात। आता आपल्या स्तरावरती आपण एक परिपूर्ण प्रस्ताव तयार करूया। तो परिपूर्ण प्रस्ताव तयार करण्यासाठी आपण सगळ्यांनी मदत करा। तुमच्या जशा मागण्या आहेत, आपला जसा अभ्यास आहे, बाकीच्या 3 वर्षाचं बाबा शेजारचं ह्या गावांमधलं आपण कंपॅरिझन दाखवू, एक वस्तुस्थिती दर्शक आपण अहवाल तयार करूया, एक तसा प्रस्ताव तयार करूया। आणि मॅडम आपण जसं काल बोललो होतो या संदर्भात नंतर, तर तशा पद्धतीने एक प्रस्ताव तयार करू आणि तो आपण जिल्हा स्तरावरती, परत आपल्या आयुक्तालय स्तरावरती आणि शासन स्तरावरती। साहेब, हा प्रस्ताव तयार करण्याचा मुद्दा योग्य आहे, पण ह्याच्यापूर्वी तुम्हाला ह्या सूचना दिल्यानंतर तुम्ही विमा कंपनी असेल, तुमचे जिल्हा कृषी अधीक्षक असतील, यांच्या माध्यमातून काय उत्तर आलं तुम्हाला? ह्याचं ठोस काहीतरी उपाय पाहिजे ना। वेदर स्टेशन बद्दल आता अद्यापपर्यंत काय कार्यवाही झाली नाही। गेली कित्येक वर्ष शेतकऱ्यांचा हाच विषय चालू आहे, वेदर स्टेशन नाही, पुढे होईल आम्हाला आता खात्री आहे। म्हणजे काल आम्ही ज्या जागरूकतेने शेतकरी बोललेत आणि कृषी विभागाच्या मॅडमनी पण मान्य केलं, म्हणजे त्यांच्या चुका आहेत, त्यांच्यामुळे सगळे नुकसान शेतकऱ्यांना भोगावं लागलं। हे पुढे होईल, परंतु आता कसं हे ह्या लेंदी प्रोसिजर जी आहे म्हणतात साहेब, 56,000 रुपयांसाठी आम्ही ते प्रस्ताव सगळं करून पाठवायचा, बरं त्याशिवाय होणार नाही हे आम्हाला माहिती आहे। वेगळी केस असेल तर आपल्याला त्यासाठी पाठपुरावा करावा लागणार, सगळ्या स्तरावर करावा लागणार। मॅडम माझं सर असं म्हणणं होतं की आपण हे जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत हा विषय शेतकऱ्याच्या समोर बसून हा विषय झाला पाहिजे। आम्ही तशा पद्धतीने त्याच्यासाठी आम्हाला सगळ्या गोष्टी आम्ही जिल्हाधिकारी स्तरावरती म्हणजे त्या संबंधित अधिकारी जे आहेत, जिल्ह्याचे अधिकारी आहेत, विमा अधिकारी, हे सगळे त्या ठिकाणी बैठक मध्ये तुम्ही ते आम्हाला डेट द्या, आम्ही शेतकऱ्यांना आम्ही जिल्ह्यातील शेतकरी दाखल झालेच पाहिजे। का होत नाही? तुम्ही त्यांची गय का बाळगता? शेतकऱ्यांचे पैसे बँक आपल्याकडे अकाउंटमध्ये जर मॅडम आम्ही जर शेतकरी हेच पैसे जर बँकांचे द्यायचे असलो असतो किंवा शासनाचे जर पैसे द्यायचे असलो असतो तर एवढ्या 7-12 बोजा चढवला गेला असता। हा विषय आम्ही काय म्हणतो, व्याज नको, पण आमची जी काय विमापोटी रक्कम जी मंजूर झालेली आहे ती तातडीने मिळण्यासाठी त्याच्यावरती काय होणार, त्याच्यावरती गुन्हे आणि यांच्याने पेपरला सुद्धा आउट केलं 32 लाखाचे बँकेकडून वितरण म्हणून, माझ्याकडे कात्र नाही अजून। पुढचा मुद्दा आहे, नियमित ज्या शेतकऱ्यांनी कर्जफेड केली, जी शासनाने कर्जमाफी केली, त्याच्यामध्ये नियमित ज्यांनी कर्जफेड केली त्यांना प्रोत्साहनपर 50,000 रुपये शासनाने जाहीर केले होते। ते कुणाला एकाही शेतकरी, आता एवढे शेतकरी आहेत, काही शेतकरी अद्याप वंचित आहेत, त्यांच्या बाबतीत काय होईल? 20-25% मिळाले। लोक म्हणतात कर्जमाफी, जे भरत नाही त्याच्यासाठी कर्जमाफी, ज्याने नेहमी भरलंय त्याला प्रोत्साहन म्हणून तुम्ही 50,000 रुपये अनुदान दिलंय, मग ते सर्वांना एका वेळीच द्या ना। आणि यावेळी शेतकऱ्यांना गरज होती, ते जर मिळालं असतं ना तर म्हणजे प्रामाणिकपणे ज्यांनी कर्जफेड केली त्यांना हे ज्यांची कर्जमाफी झाली आहे। त्याच्या पुढचा मुद्दा येतोय की ज्यांनी कर्जमाफी झाली आहे त्यांना असे आपल्या मला वाटतं जवळजवळ 3,700 शेतकरी अजून जिल्ह्यामध्ये वंचित आहेत, ज्यांना अजून कर्जमाफी मिळू नये। बँकांनी जाहीर करून बँकाने बाहेर यादी लावली, नावं लावली त्यांची, नंतर ते त्यांनी परत काढून टाकलं, पण त्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत नीट काय उत्तर, तुमची कर्जमाफी झाली की नाही। आणि आज बँका, त्याच्यासाठी जिल्हा बँक असू दे, राष्ट्रीयकृत बँका असू दे, हे वसुलीसाठी गाड्या घेऊन येत आहेत, त्याची जप्ती होते, त्यांच्याकडे व्याजासाठी दगा लावला जातोय, जप्तीपर्यंत विषय आलेला। आणि हे शेतकरी भरू शकत नाही, कारण शासनाने जाहीर केल्यामुळे, त्यांची बँकांमध्ये यादी लागल्यामुळे त्यांना खात्री झालेली आहे आपल्याला कर्जमाफी मिळालेली आहे। ह्याच्याबाबत कुठंच म्हणजे कुणाकडे दाद मागायची अशी परिस्थिती, कुणा यादी ही हे शेतकरी, ह्याच्यासाठी शेतकरी मला वाटतं गेले किती दिवस जिल्हाधिकारी कार्यालयापासून, जिल्हा अग्रणी बँकापासून आमची जी त्यावेळी यादी मंजूर झाली, जी बँकांकडून यादी केली, जे पात्र शेतकरी एकत्र घालून प्रत्येक गोष्टीचं त्यांचं जे काही फॉलोअप आहे ते घेऊन, म्हणजे आपल्याला विषय कळेल की त्यांच्यामध्ये नेमकं काय, जे पात्र शेतकरी आहेत ते पात्र शेतकऱ्यांची यादी त्यावेळी मंजूर झालेली होती, ती यादी आपल्याला मिळते, मग त्यांना वंचित का ठेवलं गेलं?
हा महत्वाचा याच्यामध्ये एक मुद्दा आहे. त्याच्यानंतर पीक व आंबा वर्ष यावर्षी सरासरी 20% पेक्षा उत्पादन कमी झालंय. मला वाटतं कृषी विभागाचा अहवाल काल चर्चा झाली या विषयावर. यावर्षी चर्चा झाली. त्यामुळे तर ते सर्वांना एक हेक्टरी 50,000 रुपये अनुदान मिळावं मिळावे. ही शेतकऱ्यांना. मागणी आहे आमची याच्यामध्ये ते मिळालेच पाहिजे, हक्काचे आहे शेतकऱ्यांना. त्यांना आपण जसं एक 2-3 मुद्द्याच्या बाबतीत आपल्या स्तरावरनं ज्या अहवाल पाठवणार आहेत ते आपण तात्काळ आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं आपण ते सहकार्याने म्हणजे आम्ही फक्त हा याच्यात शेतकरी त्याच्यामध्ये परिपूर्ण सामील प्रस्ताव आपण पाहिजे. तयार करू आणि कुठल्याही गोष्टी असतील, आता वेदर स्टेशन चेंज करण्यासंदर्भात पण प्रोसेस असेल किंवा मग हे प्रस्ताव पाठवण्याच्या संदर्भात पण असेल तर तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आणि तुम्हाला सोबत घेऊनच त्या सगळ्या प्रोसेस आम्ही पूर्ण करतो, जेणेकरून पुन्हा आपल्याला त्यात काही प्रॉब्लेम यायला नको. तुमचे असणारे प्रत्यक्ष फील्डवरचे अनुभव, वेदर स्टेशन चेंज करत असताना एक्सपर्टचं असणारं हे आणि कृषी विभाग, महसूल विभाग हे सगळेच एकत्रित मिळून कसं काम करता येईल त्या पद्धतीने आपण हे बघूया आणि लवकरात लवकर हे निर्णय सगळे आपण लावू. आता ह्या 56,000च्या बाबतीत मी जसं म्हटलं तसं आपण एक स्पेशल केस म्हणून एक प्रस्ताव तयार करायला पाहिजे आपल्याला आणि त्या पद्धतीने आपण तयार करून तो शासन निर्णयावरती पाठवू. आपल्यात असणाऱ्या बाकीचे पण आपले लोकप्रतिनिधी असतील तर त्यांच्या माध्यमातून सुद्धा आपण त्याचा फॉलोअप घेऊ आणि हा शासन स्तरावरून होणारा निर्णय असल्यामुळे आपल्याला तो त्या पद्धतीनं तुमच्या बाजू पण फॉलोअप होऊ द्या, आमच्या ह्यानं पण आम्ही फॉलोअप त्या रूपाने हे घेऊ आपण. सगळ्यांचं सहकार्याने एवढं पूर्ण करूया. हे पूर्वीपासून आपल्या त्या संपूर्णाच्या शेतकरी आणि पण विम्याची रक्कम जर आमका मिळणारी 14,000 आमच्या अकाउंटला जमा झाली तर आम्ही काय करूचा? आमची मागणी आम्ही 56,000 ठाम असू. नाही, आपण 56,000चा प्रस्ताव तयार करायचाच आहे. त्याच्यासाठी आपण अभ्यास करून सगळ्या 3 वर्षाचा यांचा चांगला अभ्यास आहे. यांच्या यानेच आपण सगळा प्रस्ताव तयार करूया आणि त्या पद्धतीने पाठवूया आपण. आणि एक वर्ष उघडून देऊ ना सिंधुदुर्ग जिल्ह्यातला एकाच मिनिट जातो 56,000 करण्याचा तुम्ही तयार झालो. ओके, होय की नाही? म्हणजे नियमाप्रमाणे प्रस्ताव पाठवू आपण त्या पद्धतीने करणार. कशा नियमाखाली काय म्हणून करणार? कशा? हे बघा. एक सांगू तुम्हाला, मागच्या वेळी सुद्धा अशा प्रकारचं आम्हाला प्रॉमिस केलं होतं. मागच्या वेळी होत नाही, कारण एक तर तापमान भारदर्शक हे ऐकून घ्या, तापमान भारदर्शकाची जी यंत्र बसवली आहेत त्या अनुषंगाने तुम्ही रिपोर्टिंग करता, मग का मिळत नाही? याचं जे रिपोर्ट आहे ते आंबोली डिस्कशन झालंय. साहेब त्याच्यावर चर्चा मग अशी झाली ते बदलायचं ठरलेलं आहे, 2-2.5 परंतु बदलत असताना चमनकर साहेब त्याच्या संदर्भात मग अशी चर्चा झाली. 2 प्रस्ताव करायचे. समावेशक असं नुकसान भरपाई हवायानंतर बघितलं तर ते ठरलंय. सर्वसमावेशक आहे हा नियम, मागणीच आहे आमची. तशा पद्धतीची तरतूद असावी, हे एक मागणी आहे. नंबर 2, शासनाच्या ज्या योजनेखाली आज नैसर्गिक आपत्ती म्हणून 17% उत्पन्नाचे रिपोर्ट गेले. गव्हर्नमेंट काय सांगते, ज्यावेळी ना एखाद्या नैसर्गिक आपत्तीखाली 33% पेक्षा कमी उत्पन्न असतं त्यावेळी त्या भागामध्ये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाते. हा संबंध देशाचा नियम आहे. मग जर एवढं असताना सुद्धा हेक्टरी 50,000 शेतकऱ्यांना विनाविल स्वतः सीएम साहेब आले होते, 2 वेळा मी निवेदनं दिली, सगळं झालं, होत नाही पुढे. आता आणि कोणापुढे यायचं? आम्ही आता प्राईम मिनिस्टर लेवलवर घ्यायचं काय, युनोकडे जायचं काय समजत नाही आहे. तिथे आजी आहे. त्या अनुषंगाने धन्यवाद. पण आम्हाला सरांना पण विषय सांगा तुम्ही, सगळ्या गोष्टी आपल्या चर्चा झाल्या. काल आमच्या 2-2.5 तास त्यावरती मिटिंग झाली आणि ह्या संदर्भाने तुम्हाला सगळं आणखी हे करतील. चालू होतं हा. तेव्हा मी इकडे होतो. ओके, तर त्या संदर्भाने एकदा आपण ज्या ज्या गोष्टी ठरलेल्या आहेत त्या पद्धतीने आपण करूया. सगळ्यांच्या नुसतं बोलून होणार नाही, करायला पाहिजे. चालेल. आता आज हे ह्या विषयासह शेतकऱ्यांच्या मागण्या संदर्भात आम्ही गेले 15-20 दिवस महसूल विभाग असू दे, कृषी विभाग असू दे, यांच्याशी आम्ही सतत संपर्क ठेवून याबाबत आम्ही त्यांच्याकडे आमच्या ज्या मागण्या आहेत, ज्या शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत त्याच्या संदर्भात आम्ही बऱ्याच वेळा चर्चा केली. तरी आम्हाला आजपर्यंत असं अपेक्षित जे उत्तर होतं ते मिळालं. त्याच्यामधला एक प्रश्न आमचा महत्त्वाचा सुटला, म्हणजे आम्ही जी PM किसान सन्मान योजना आहे त्या संदर्भात त्या तहसीलदार कार्यालयात कुणी दखल घेत नव्हतं. तर शेतकरी लांबून ह्या संपूर्ण खेड्यागावातील येत होते. तर त्यावेळी असा विषय होता की त्यांना कृषी विभागाकडे पाठवते, कृषी विभागाला महसूल विभागाकडे पाठवते. परंतु त्याविषयी आमची एक 50-60 शेतकरी आम्ही एकत्र मिळून सगळेजण गेल्यानंतर तहसीलदार, नायब तहसीलदार यांची सगळ्यांची आजची आमची बैठक झाल्यानंतर
त्यामध्ये नायब तहसीलदार साहेब आहेत, त्यांनी त्याच्यावरती एक पर्याय काढला की ही सर्व जी प्रकरणं आहेत शेतकऱ्यांची, त्याच्यामधल्या ज्या काही त्रुटी आहेत आणि ज्या तालुका स्तरावरती आहेत, जिल्हा स्तरावरती आहेत आणि पुण्याच्या विभागाकडे आहेत, त्या सर्व आपण सोडून त्याचं नियमित काम चालू झालेलं आहे. त्याच्यामध्ये त्याच्यातून एक शेतकऱ्यांचा हा मार्ग सुटलेला आहे. पुढचे जे आम्ही जे काय आता विषय घेतल्यानंतर कालपर्यंत जे आम्ही त्या विषयावर ठाम होतो ते विषय आम्ही सगळे आज पुन्हा एकदा उपोषणाच्या माध्यमातून चर्चा केल्यानंतर आणि काल आमची जी पीक विम्याची जी हक्काची जी 56,000 रुपये सरसकट तालुक्याला मिळावी ही जी काय आमची मागणी होती त्याच्यामध्ये काल आमची चर्चा झाली. परंतु जे काही तापमापक जी यंत्र आहेत त्याच्यामध्ये ज्या त्रुटी आहेत त्याच्यामुळे हे होतं आणि ही चूक पूर्णपणे कृषी विभागाची आहे. कारण त्यांनी प्रस्ताव पाठवला म्हणतात परंतु त्याची कार्यवाही झाली नाही, ह्याला जबाबदार ते. आणि ह्या 2 वर्षाच्या कालावधीत जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं ते आम्हाला 3ऱ्या वर्षी हे नको आहे. 3ऱ्या वर्षी तरी शेतकऱ्यांना 56,000 रुपये नुकसान भरपाई मिळावी ही आमची मागणी होती. या इतर ज्या काही मागण्या आहेत आपली कर्जमाफी असू देत, अनुदान प्रोत्साहनपर अनुदानाची मागणी असू दे, हे सगळे प्रस्ताव कालच्या मीटिंगमध्ये चर्चा झाली होती. परंतु आज पुन्हा एकदा त्यांनी आश्वासित केलेलं आहे की या शेतकऱ्यांना सर्वांना विश्वासात घेऊन या आम्ही सर्व पुढील मागण्या आपण शासना दरबारपर्यंत पोहोचून या तुमच्या मागण्यांचा पूर्तता करू असं आश्वासन मिळालेलं आहे. लेखी सगळ्या कालच्या इतिवृत्तामध्ये हे सगळे जे काही विषय आले होते त्या माध्यमातून ह्याच्यामध्ये सर्व विषयांना त्यांनी आम्हाला लेखी एक पत्र दिलेलं आहे. परंतु जर का याच्या पुढे जर हीच जर भूमिका अशीच जर काही चालू राहिलं तर आम्ही हे सहन करणार नाही. पुन्हा एकदा उपोषणाच्या मार्गाबरोबर शेतकऱ्यांचा भव्य मोर्चा या तालुक्यातून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावरती देऊ. परंतु हा विषय तडीच लागल्याशिवाय हा शेतकरी वेंगुर्ला तालुक्यातील शेतकऱ्यांचे काही या ठिकाणी शेतकरी उपस्थित आहेत त्यांचा हा जोपर्यंत विषय मार्गी लागत नाही तोपर्यंत हा आम्ही गप्प बसणार नाही, शांत बसणार नाही. याबाबत सतत म्हणजे ज्याप्रमाणे महसूल विभाग कृषी विभागाने आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही तुमच्या माध्यमातून ललित कुमार ठाकूर चिमणकर साहेब आहेत, बरेचसे शेतकरी आहेत ज्यांचा याच्यावरती चांगला अभ्यास आहे, अशा लोकांना विश्वासात घेऊन हे तुमचे शेतकऱ्यांचे विषय जे आहेत मार्गी लावू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. परंतु ह्या आश्वासनावरती आम्ही ह्याबाबत सगळं चर्चा करून जर काय त्यातून तोडगा निघाला नाही तर पुढील काही गोष्टी पॉसिबल आहेत असं नाही, 8 दिवसात ते करू शकतात. आता एक बँकेचा विषय आहे की बँकेने चुकीची पोर्टलवर माहिती अपलोड केली. कुठची बँक? सगळं नॅशनलाइज बँक बऱ्याचशा आहेत. जवळजवळ मला वाटतं बँक ऑफ इंडिया आहे, कॅनरा बँक आहे, म्हणजे आता पूर्वीची सिंडिकेट बँक, आपले सिंधुदुर्ग बँक आहेत. त्यामुळे जी फरकाची रक्कम येणे आहे ती या रकमेसाठी कृषी विभाग, कृषी अधीक्षक सिंधुदुर्ग जिल्हा, कलेक्टरने सूचित केल्यानंतर त्याने 8 वेळा पत्रव्यवहार केला. कालचा पत्रव्यवहार 2 तारीखचा आहे, 2 ऑगस्ट हे 7वं पत्र आहे बँकेला की त्वरित तुम्ही शेतकऱ्यांच्या खाती पैसे जमा करायचे आहेत, तरी पण ते करत नाही. तर ह्याच्यावर फौजदारी गुन्हे घालायचे या लोकांनी, कलेक्टरने, आणि आम्हाला पैसे मिळून द्यायचे. आणि हे असं पॉसिबल आहे. सिंधुदुर्ग जिल्हा आंबा बागायतदार संघ आहे ना, याच्या सगळ्या विभागामध्ये या अनुषंगाने एकमत झालंय. मी आता देवगडच्या अध्यक्षांशी बोललो, देवगड आहे, मालवण आहे. आमचं म्हणणं हेच आहे की शेतकऱ्यांच्या बाबतीत शासन स्तरावर अजिबात लक्ष दिलं जात नाही. न्यायी आणि रास्त मागण्या आहेत, यासंबंधी वारंवार डिमांड होते. जिल्हा निवेदन काय करते, राज्य स्तरावर आम्ही निवेदनच द्यायची काय, एवढे याच्या पलीकडे हे होत नाही. तर त्या मागण्या तात्काळ पूर्ण व्हाव्यात. ज्या शेतकऱ्यांनी इथे अन्यायाविरुद्ध सातत्याने आवाज उठवला त्याची दखल घेण्याची गरज आहे आणि ती या स्तरावरून व्हावी अशा प्रकारची आमची जिल्हा बागायतदार संघाची सुद्धा ही मुख्य मागणी आहे. सगळ्यात पहिलं चिमणकर साहेब, याच्यामध्ये लोकप्रतिनिधी जे आमच्या तालुक्याचे जे त्यांनी ह्याच्यामध्ये पूर्णपणे शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केले आहे. बरोबर. ज्या गोष्टी शेतकऱ्यांच्या मुख्य ज्या मागण्या आहेत, ज्या अजून जे शेतकऱ्यांचे दुर्लक्षित प्रश्न आहेत, ज्या अजूनपर्यंत त्याची पूर्तता झालेली नाही, पीक विमा असू दे, तोक्ते वादळाचे नुकसान भरपाईची रक्कम असू दे, आमच्या आमदारांना विनंती आहे आता तरी तुम्ही या तालुक्यामध्ये उतरा. ज्यावेळी हे आंदोलन होतात, जे निवेदनं तहसीलदाराकडे दिली जातात त्याचा तुम्ही योग्य प्रकारे त्या ठिकाणी पाठपुरावा करा आणि या तालुक्यातले पहिले प्रश्न सोडवा. मग तुमच्याकडे जे पालकत्वाचे जिल्हे आहेत त्याकडे तुम्ही नंतर बघा. सर्वप्रथम या तालुक्याकडे बघा, या मतदारसंघाकडे बघा अशी या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांच्या आमदारांना विदर्भ घ्या, तिकडे लोकप्रतिनिधी आहेत ना, ते एकजुटीने येतात. तिथले आमदार येतात, मंत्रालयात आम्ही बघतो आणि आमच्याकडे दुर्दैवाने आमचे प्रश्न न्याय्य रास्त सांगतात पण लोकप्रतिनिधी आम्हाला सपोर्ट करत नाही आणि त्यामुळे आम्ही मागे पडतो. लोकांच्या भावना तीव्र आहेत पण त्याची दखल घेणारी आमची यंत्रणा त्या पद्धतीने कार्यक्षम होत नाही आणि त्यामुळे आम्हाला या प्रश्नावर न्याय मिळत नाही. आता बघा ना, मंत्रालय एवढी विधानसभा अधिवेशन चालू होतं, 50,000 रुपये पर हेक्टर मुख्यमंत्र्यांचा शब्द होता, ठराव झाला नाही, मागणी झाली नाही. शेतकऱ्यांवर
17% कृषीचा रिपोर्ट झाला असताना सुद्धा मिळत नाही मदत, हे दुर्दैव आहे. शासन म्हणते नैसर्गिक आपत्ती आली 35% कमी उत्पन्न असतं त्यावेळी त्याला 50 हे दिली पाहिजे. मागच्या 2 वेळी 50 दिली ठीक होईल, आज नियमाप्रमाणे गरज असताना दिली जात नाही, हा आमचा आरोप आहे. आणि त्यामुळे या लोकांनी आमचे पालकमंत्री, आमचे या भागातले मंत्री यांनी आता बाकीच्या गोष्टीपेक्षा शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांच्या आधारावर हा जिल्हा चालतो त्यांच्यावर लक्ष द्या ना, त्यांच्यावर लक्ष दिलं जात नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.